सगळ्या चिप्स तळून झालेल्या आहेत, मस्त कुरकुरीत होतात, जबरदस्त दिसतंय। चिप्स छान अशा कुरकुरीत होतात, मस्त अशा खुसखुशीत होतात, मसाल्यांमुळे मस्त अशा चटपटीत लागतात, महिनाभर छान राहतात। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मस्तपैकी तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत असे क्रॅकर्स किंवा वेफर्स कसे बनवायचं ते बघतोय। मुलांना आदल्या मधल्या वेळेत काही ना काही चटपटीत खायला लागतं, आवडतं। प्रत्येक वेळेस बाजारातून विकत आणून दिलेलंच तब्येतीसाठी हेल्थसाठी चांगलं नसतं, बरेच त्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्स केमिकल्स असतात। मग आज घरच्या घरी करूयात। 1 कप पाणी घालायचं, पाण्याला आधी छान उकळी काढून घेऊयात। पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं आणि थोडीशी हळद, रंगापुरती, दिसायला सुंदर दिसावं म्हणून मिसळून घेऊयात। आणि यामध्ये 1 कप तांदळाची पिठी घालायची, मिक्स करायचं, गॅस बंद करायचा। आता जरी हे सुकं वाटत असलं तरी नंतर जेव्हा आपण मळू तेव्हा हे प्रपोर्शन किंवा प्रमाण परफेक्ट होतं। आता झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिट आपण हे बाजूला ठेवूयात, गॅस बंद केलेला आहे। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। चला तर मग ही उकड व्यवस्थित थंड झालेली आहे, आता काढून घेऊया। तशी या पॅन मध्येच मळली तरी काही प्रॉब्लेम नाहीये। जनरली ज्या भांड्यात जितकं सोयीचं पडेल, कमीत कमी भांडी पडतील तेवढा ट्राय असतो। आणि हे छान आता व्यवस्थित मळून घेऊयात, एकजीव करून घेऊयात। चला तर मग ही उकड व्यवस्थित मळून झाली की हे 2 पोर्शन मध्ये डिवाइड करूयात। तर हा गोळा घ्यायचा जो आधी आपण बनवून घेतलाय, वॅक्स पेपरवर ठेवायचा, आणखी एक पेपर यावर ठेवून घ्यायचा आणि हे लाटून घ्यायचं व्यवस्थित लाटण्याने। जितकं पातळसर लाटता येईल तितक्या याची पातळ पोळी लाटून करून घ्या। आता हे एकसारखं लाटून घेतलं, खालची जी बाजू आहे तो वॅक्स पेपर हलकासा असा काढल्यासारखं करायचं आणि पुन्हा त्यावर ठेवायचं, म्हणजे मग त्यातल्या ज्या चिप्स आपण करून घेतो त्या पटकन निघतील आणि चिकटून नाही बसणार। आता हा वरचा पेपर काढून घ्यायचा। बटर पेपर नसेल तर या ठिकाणी तुम्ही प्लास्टिकचा कागद वापरला तरी चालेल। आता हे झालं की याला फोर्कने टोचे पाडून घ्यायचे आणि तुम्हाला हवा तसे याला शेप देऊन घ्यायचा। मी डायमंड शेप मध्ये कट करून घेते। परफेक्ट। आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया तळण्यासाठी। फटाफट निघतात, तुम्ही बघू शकाल। चला तर मग इथे या चिप्स बनवून तयार आहेत, सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकाल। आणि त्याचबरोबर तेलही गरम करून झालेलं आहे, तर आता हे तेलामध्ये सोडायचे। आणि छानपैकी दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे हलके होईपर्यंत। आणि मीडियम हीटवर करायचं, म्हणजे मग ते छान असं तळलं गेलं पाहिजे दोन्ही साईडने, नाहीतर आतमध्ये ते कच्चं राहू शकतं।
चला तर मग या चिप्स मस्तपैकी आपला फ्राय करून झाल्यात, छान अशा कुडूम झाल्यात, तुम्ही बघू शकाल. आता त्यातलं तेल निथळून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं. आणि याच पद्धतीने आपण सगळ्या आपल्या फ्राईज तळून घेऊयात. चला तर मग सगळ्या चिप्स तळून झालेल्या आहेत, मस्त कुरकुरीत होतात. आता हे काढूयात, तुम्ही आवाज बघू शकता. वा. आणि हे गरम गरम असतानाच काय करायचं, यावर लाल तिखट भुरभुरायचं. बेडगी मिरची आहे त्यामुळे रंग सुरेख येतो. पाव चमचा चाट मसाला आणि सेंधव मीठ. आणि हे पटकन क्विकली आपण हे टॉस करून घेऊ. मस्त जबरदस्त दिसतंय. चिप्स छान अशा कुरकुरीत होतात, तुम्ही बघू शकाल. मस्त अशा खुसखुशीत होतात. वाव. आणि मसाल्यांमुळे मस्त अशा चटपटीत लागतात. हा हा भन्नाट. थंड झाल्या व्यवस्थित की हवाबंद डब्यामध्ये भरून स्टोर करू शकता. महिनाभर छान राहतात, टिकतात. तर नक्की बनवून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चटपटीत रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.